ओम श्री गुरुभ्यो नमः। कल्याणाद्भुतगात्राय कामिदार्थप्रदायिने श्रीमद् वेंकटनाथाय श्रीनिवासाय दे नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायण नमोस्तुते। ब्रह्मांतात् गुरुवः साक्षात् इष्टं दैवं श्रियपतिः आचार्या श्रीमताचार्याः सन्तु मे जन्मजन्मनि। सर्वांके नमस्कार। सर्वप्रथम जावनु आमगेले देवालयांतुले पंजाब जुपरी वेंकटपति का तेसीची उपदेवालयांत आशिल्ले महालक्ष्मी हनुमंतु तेसीची विघ्नहर्ता महागणपति गरुड इत्यादि देवतांके ही साष्टांग प्रणाम करता। अनेक आईचे ये शुभ दिवसाक विशेष जावन आमगेले काशी मठाचे आद्य गुरुवर्य जाने हिले यादवेंद्र तीर्थ स्वामी चुकून हरिद्वाराक वृंदावनस्थ जाने हिले सुधींद्र तीर्थ स्वामी तंक भितेरी सगल यतिवर्यांके साष्टांग नमन कोरनु। आणि विशेष आमगेले काशी मठाधीश जाने हिले संयमेंद्र तीर्थ स्वामी चरणांकडे नमन कोरनु। ये गावांतू आमगेले ये वर्षाचे क्रोधी नाम संवत्सराक अनुबंध जावन चुमकुवचे येमचे शुक्रारा 12 तारीखेक चुमकुवच जाने हिले ते भगवती सेवा ताजेपासून दोन तरुल्लुमच्या अग्रो पंक्ता आम्ही ये वसंत मासांतू भितेरी ते अंतू प्रधान जान चोमकोनचे एक विषय म्हणजे आमगे धार्मिक आचरणांतू प्रधान एक विषय तर भगवती सेवा म्हणून सांगताय। ते इत्या करताय ताजे देवता कोण म्हणारी महाकाळी दुर्गा परमेश्वरी आणि महासरस्वती इत्यादी देवतांक म्हणजे देवीक आम्ही आराधन करचे एक विशेष जाने एक विषय ये भगवती सेवा म्हणणे इत्याक म्हणणे आमगे लेख्य केले आमगे धर्म कसोलेस म्हणारी गौड सारचं ब्राह्मण समुदायांत आमगे धर्म कसोलेस म्हणारी धार्मिक विषयांतू प्रधान प्रमुख तदीम काश म्हणणे ते प्रकारे आमगे धर्मा खातीर आम्ही कसलकी कोर काजले ते एक विशेष एक विषय यो भगवत सेवा मागिने ते मंगळराजावो नाजल्यारी शुक्रवारा भृगुवासरा हे दिवसांतू संजे म्हणजे सायंकाल आकोरचे एक प्रधान एक शैवत ही भगवती सेवा म्हणताय। एक दिवली लावनू ते दिवलेचेरी आम्ही दीप प्रज्वलन कोरनू ताका अलंकार कोरनू देवी भाव ताका आम्ही आवाहन करताय। म्हणणे कसले एक विषयांतू पूजन करतना आम्ही तांतू खंयची देवतांक आम्ही मन्ना लेखताय की तांकां आम्ही आवाहन करचे मंत्रान की आम्ही आवाहन करून तांकां मर्याद दिवचे। आनीक बटममान कसन करचे म्हळ्यार ताजे ते खंयची गांवां करताय ते गांवांचूल प्रमुख जाने हिले अधिकार वर्ग जावो कोणे जावो ताका यजमान स्थानार बसूचे आनी तांणी तांगेल एक मनान पूजन करचे तशी। आनी तांतू प्रधान विषय कसो म्हळ्यार एक एक पूजनाक एक एक विशयांतूय तक जान सांगले पुष्प कई फल कई धान्य कई तेच प्रकारे प्रधान जानू तंतु देवी कडकाजले कस कसल की एक विषय ते आणि अष्टोत्तरांनी देवी ते नामान अष्टोत्तर जावन पूजन करचे इत्या करता म्हणारी ते देवील पूर्ण अनुग्रह जाम का आणि आमगेल ते कुटुंबारी म्हणजे धार्मिक विषयांत ही चांगमन नाम केमचे मट आणि देवी ते अनुग्रह करताना सगलविध ऐश्वर्य म्हणजे खातीर आमगे संकल्प तो कसले अस्माकं सहकुटुंबानां सर्वेषां महाजनानां सकल क्षेम ऐश्वर्य धर्मार्थ काममोक्ष चातुर्विध पुण्य पुरुषार्थ सिद्ध्यर्थम म्हणून संकल्प करचे ते प्रकारे संकल्प करून ते देवीले पूर्ण अनुग्रह मेळचे खातीर आमी करचे एक प्रधान एक विषय तो भगवती सेवा म्हणताय। तजा करताना इत म्हळ्यार आमगे घरकडे प्रत्येक जाण दद्दुल कोण की दद्दुल मनशाक तांगे जाने ही व्यवहारान चांगे उन्नती मेळचे खातीर चेडुवांक चांगरूपान शिकवण इत्यादी मेळचे खातीर आनी सुमंगली जाने हिले ते घरकडचे गृहस्थ कोण की तांकां सौमंगल म्हणजे दीर्घ सौमंगल मेळचे खातीर हेगत देव गेले मी प्रार्थना करचे म्हणून एसी सकलविध ऐश्वर्य मेळचे खातीर धर्मा खातीर आणि चांग विचार म्हणजे आम्ही मनिष्ठ तर मानव कुलांत मनुष्य जाल्यार आमगे मन्ना तू बल्ला विचार येव्यात ते बल्ला विचारक धूर वचून चांग विचार आमगे मन्ना आमच्या खातीर आम्ही ते देवी लेगी प्रार्थना करताय। तशी प्रार्थना करून करचे ते एक चांग एक पूजना करताना खते कितें करताय ते करचे जाने ते व्यक्ती जावो आणि तांतू भाग घेतल कसं तुळकी मनीस असे तांगे सट्टाले ते घरकडे चांग रूपान ही एक ऐश्वर्य देवी प्रदान करतली म्हणून एक संकल्पान करताना करचे एक प्रधान पूजत ही भगवती सेवा म्हणून तेच जाने हिली ती भगवती सेवा आमगेले एक क्रोधी नाम संवत्सराक एमचे शुक्रारा भृगुवासरा म्हणजे 12 तारीखेक अप्रिल 12 तारीखेक संजे सायंकालाक आमगेले ये पंजाबचे परेश जाने हिल ते पंजाबचे परेश सन्निधीर ते कल्याणो सोचूंकूच जाने हिल ते भागाक आमगेले आत्ताचे काशी मठाधीश जाने हिले संयमेंद्र तीर्थ स्वामी आले आज्ञानुसारेण आम्ही मुक्कासून करू बताय इत्या
तांगेल ते एक पूर्व केस म्हळ्यार असते ते वसंत मासांतू असं लगे चांग विषय येताय तो ते एक धर्मा खातीर कोर कादिले चांग विषयी स्वाम्याले अनुग्रहान तांगेल ते मात्र नाही कसं नाही तांगेल ते देवता म्हणजे वेदव्यास काही तशीच पारावार देव सहित म्हणजे नरसिंहदेव तसे रामचंद्र इत्यादी देवता परिवार जान तांणी हांगा आसतना ते ताका म्हणटा हरी गुरु स्मरणार्थ म्हणटा ते हरीले गुरुले पूर्ण अनुग्रह करतना करचे ते एक पुजेक ताजे जान हे प्राधान्य मिळता आयस्म तशी ते एक चांग एक दिवसा म्हणजे भृगुवासरा शुक्रारा हे आमगेले पंजाबचे पुरे सन्निधी आम्ही स्वामी ते पूर्ण आज्ञानुसारेण समस्त मेळू ते आमगेले ते हांगासले कोण कोण की हांगाचे भजक वृंद सट्टांगी म्हणजे वैदिक जावो नाल्यार देवाचेर विश्वास जावन कोणकी धर्मा खातीर हांगेन प्रार्थना करताय सट्टाले खातीर चांग तांगे कोण बारक चांग ऐश्वर्य मेळचे खातीर जावन ते एक भगवत सेवा करूंक मुखार सरले नसई तांतू सर्व जनांनी चांग एक मनान येवन भाग घेवका आनीक तशी चांग रूपान भाग घेतला करतना तांकां ते देवीले प्रधान सरस्वती महालक्ष्मीले पूर्ण अनुग्रह जाता मात्र नाही हरी गेले गुरू गेले म्हणजे गुरुले हरीले एक ते एक मेळू म्हणजे हरी गुरु म्हणजे एक दर्शन आमकां मेळ्ळ्या आणि मुखार येयले एक दिवसा जाल्यार तांगेले ते सानिध्याचेर तांगेले अनुग्रह करतना केलेल्या करतना आमकां चांग जाता म्हणून एक विशय तशीची एक पुजनांतू हांगाचे प्रधान जाण कसं म्हणल्यार सुमंगली जाण ही बायलां हांगा तख्ता गेले घरकडे चांग ऐश्वर्य मेळचे खातीर धर्मा विशयांत चांग एक हे मेळून तांगे ते कुटुंबार सगळे विध ऐश्वर्य मेळून चांगपणच्या खातीर देवाचेर विश्वास की वाडून घेवचे खातीर हें करूं कादिल्लें नासता ते मनाक करून आमी सांगील जाणे कसलकी विशय ते मनाक करून न्हू तांणी सट्टांनी हाका जावन एक सणाची म्हणजे आमी घरकड हाका करता म्हणा पळय व्हडलो रुपान करता मस्त येता जाल्यार देवस्थानां करतना देवळांत आमी ताजेर सण एक रुपा म्हणजे सण रुपान येयले एक संख्या लेखिल्ली आसा ती संख्येक तुमी ते देवळांत ते कावंटरां हांगा भरले म्हळ्यार तुमकां ते जाम काजलेर ते आमचो पुजनां भाग घेयात आनी तांतू भाग घेतल करतना आमी आमगेर घरकड केसिकी करताय तेच प्रकार ऐश्वर मात्र नाही घरकड करच्या पची एक लेगीन ऐश्वर्य मेळटा इत्या ते देवा सन्निधानाचे करचे वेळे मात्र नाही ते देवा सन्निधानार करचे वेळे हरी गुरु स्मरणम जांक करना पडे तांगेले अनुग्रह आमकां मेळटा म्हणून उडगार दवरून सट्टांनी तूं भाग घेवचे बी एक पुनः वैदिका तर्फेन एक आम तुमचे विनंती करून घेता आनी मी गेले 2 उतर रबयता